Okay, in previous lecture, we have seen elements of the decision making. Okay, elements of the decision making and characteristic of the decision making that we have seen in a previous lecture. Okay, now we will see the decision making process. He decision making process आहे that we will discuss over here. Okay. तर याच्यामध्ये बघा Okay. तर what is the decision making process? Okay, याचे कॅरेक्टरिस्टिक बघितले आपण आणि एलिमेंट बघितले. डिसिजन एखादा घ्यायचा असेल तर त्याची कशी प्रोसिजर असते. नाउ वी विल गो फॉर द डिसिजन मेकिंग प्रोसेस. ओके, याच्यामध्ये बघा प्रॉब्लेम स्टेटमेंट कुठून स्टार्ट होतो. एखाद्या ठिकाणी जर काही प्रॉब्लेम क्रिएट होत असेल, ओके, इफ सम प्रॉब्लेम इज क्रिएटेड देन एंड ओनली देन वी गो फॉर सम डिसिजन. ठीक आहे, तेव्हा आपण एखाद्या डिसिजनला जातो किंवा आपल्याला तिथे एखादं डिसिजन घेऊन रूट कॉज फाइंड आउट करून तो सॉर्ट आउट कसा करायचा दॅट वी हॅव टू सी. ओके, सो फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू आयडेंटिफाय द प्रॉब्लेम. ओके, फ्रॉम वेअर वी कॅन गेट दिस प्रॉब्लेम थ्रू द वर्कर्स हु आर वर्किंग ओव्हर देअर. वर्कर्स कडून कधी आपल्याला कळतं की सर असा प्रॉब्लेम होतोय साईटवर, काय करू. ठीक आहे, और थ्रू द कस्टमर्स. काय तुमच्या एखादी बिल्डिंग असेल थ्रू द वर्कर्स झालं, थ्रू द कस्टमर्स ऑफ द प्रिव्हियस बिल्डिंग. आपले समजा फेज 1, 2, 3, 4 असे बिल्डिंग असतील, 4 फेज मध्ये 4 बिल्डिंग असतील. If we have successfully completed the first building and if we come to know that in the first building the leakage problem is there due to some design problem in the bathroom or due to the design problem of the attached terraces. Okay, or due to orientation of the building that we get the much heat in the building. म्हणजे कधी कधी बिल्डिंग जर तुमची वेस्ट आणि वेस्ट साऊथ फेसिंगला असेल जर तुमचा हॉल वगैरे, तर तिकडे खूप ऊन असतं त्या फेसला आणि पाऊस पण खूप पडतो, त्या साईडला लिकेजचे पण खूप प्रॉब्लेम असतात. तर तिथून पण तुम्हाला कळतं. अदरवाईज आणखी काय प्रॉब्लेम असेल, सपोज लिकेज ऑन द लास्ट फ्लोअरला जर तुम्ही टॉप टेरेसला जर वॉटर प्रूफिंग केलं नसेल तर लिकेजचा प्रॉब्लेम असू शकतो. लाईक दॅट सम प्रॉब्लेम्स आर देअर. किंवा सपोज तुम्ही काहीतरी किचन मध्ये किचन ट्रॉलीज वगैरे केलेल्या आहेत आणि त्या ट्रॉलीज ओपन करताना तुमच्या लक्षात आलं की त्याचं डिझाईन असं केलं की जो गॅस तुम्ही ठेवता सिलेंडर तो खाली बसतच नाहीये. म्हणजे जिथं गॅस ठेवायची जागा दिली तिथंच तुमचा सिंक आलाय, सिंक इतका खाली आलाय की तिथं गॅस तुमचा जातच नाहीये, कस्टमरला गॅस बाहेर ठेवायला लागते. ठीक आहे, असे डिझाईन प्रॉब्लेम तुम्हाला नंतर लक्षात येतात जेव्हा कस्टमर स्टार्टेड टू यूज. ओके, और सम प्रॉब्लेम्स इन बिटवीन ऑल्सो. म्हणजे काम करताना पण तुम्हाला लक्षात येतात की सर फ्लश वॉल, म्हणजे वर्कर सांगतात की सर फ्लश वॉल लावलाय मी, फरशी म्हणजे डॅडो सगळी लावलेली आहे, पण फ्लश वॉलचा जो वरचा पार्ट असतो, आतला एक पार्ट असतो, वरचा एक सीपीचा पार्ट असतो, तो बसत नाहीये ड्यू टू सम प्रॉब्लेम. ओके, सच प्रॉब्लेम कम फ्रॉम द वर्कर और सम प्रॉब्लेम कम फ्रॉम द कस्टमर्स हु आर युजिंग और थ्रू द डिझाईन सोल्युशन. ठीक आहे, जे काही डिझायनर्स असतात ते पण कंटिन्युअसली वर्कआउट करत असतात की आपलं काम बरोबर आहे किंवा पुढचं काम चुकेल का बरोबर होईल. ठीक आहे, तर तिथून आपल्याला प्रॉब्लेम आयडेंटिफाय होतात. सो फर्स्ट डिसिजन मेकिंगची प्रोसेस कुठून स्टार्ट होते, तर आयडेंटिफिकेशन ऑफ द प्रॉब्लेम. काय प्रॉब्लेम आहे तो आयडेंटिफाय करणं. ओके, देन डायग्नोसिंग द प्रॉब्लेम. ठीक आहे, डायग्नोज करायचं. तुम्ही दवाखान्यात गेल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली गोळ्या देत नाही डॉक्टर, बघतो आधी, टेस्ट वगैरे करतो काय झालंय नक्की, म्हणजे ब्लड कंटेंट कधी कधी चेक करायला लावतात, आणखी काय चेक करायला लावतात आणि त्याच्यावरून डायग्नोज, तुम्हाला एक्सरे काढायला लावू शकतात, व्हॉट एव्हर. आपल्याला डायग्नोज करायचं नक्की काय होतंय. ठीक आहे, जर प्रॉब्लेम इनिशियली लक्षात येत नसेल की कशामुळे होतोय, ऍट दॅट टाइम वी हॅव टू डायग्नोज द प्रॉब्लेम. ठीक आहे, मग डायग्नोस्टिक मध्ये जर सिंपल उदाहरण द्यायचं झालं, अगेन आय विल टेक द एक्झाम्पल फॉर द लिकेज इन द बाथरूम और लिकेज इन द वॉल नियर टू द बाथरूम. ठीक आहे, बाथरूम मध्ये लिकेज दिसत नाही तुम्हाला, त्याच्या शेजारची जी बेडरूम वगैरे असते तिथे तुम्हाला लिकेज दिसतं. ओके, मग आपलं डायग्नोसिस चालू होतं कसं, तर इज दिस लिकेज इज बिकॉज ऑफ द बाथरूम नियर टू द दॅट वॉल और इज दिस लिकेज इज ड्यू टू द अटॅच टेरेस नियर टू द वॉल और एनी अदर रिझन. कधी कधी बाथरूम पण लीक नसते, टेरेस पण लीक नसते, पण दुसरी कुठली तरी लाईन गेलेली असते वरच्या फ्लोअरला
ती लाईन तिथे लिकेज असल्यामुळे तिथं पाणी येत असते. ठीक आहे. सो आपल्याला डायग्नोज करायचं की हा रूट कॉज सगळ्या प्रॉब्लेमला आहे, म्हणजे सगळ्या फ्लॅटला आहे का, इज इट ओनली टू द पर्टिक्युलर फ्लॅट. ओके. सो डायग्नोसिंग द प्रॉब्लेम इज द सेकंड फेज. पहिल्यांदा आयडेंटिफाय केलं, पुन्हा डायग्नोज केलं. आफ्टर दॅट कलेक्ट अँड अनालाइज द रिलेव्हंट इन्फॉर्मेशन. ठीक आहे. आता आपल्याला कळलं की प्रॉब्लेम कशामुळे होतोय. ठीक आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला वी हॅव टू कलेक्ट अँड अनालाइज द रिलेव्हंट इन्फॉर्मेशन. जी काही इन्फॉर्मेशन त्याच्या रिलेटेड लागणार आहे तुम्हाला, की तुम्ही कुठल्या टाईपचं मटेरियल वापरलंय, डू यू हॅव चेक्ड द प्लंबिंग फॉर द रिक्वायर्ड प्रेशर. आपण जेव्हा प्लंबिंग करतो कन्सिल्ड, तेव्हा फरशी लावायच्या आधी त्या पाईपी लावलेल्या असतात ना, त्याला प्लग लावून ठेवतो, प्लग. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर फरशा वगैरे येतात आणि शेवटी त्याच्यावर नळ येतात. ठीक आहे. पण जेव्हा आपण ज्या पाईप्स लावलेल्या असतात ना, त्याला पूर्ण प्लग लावतात आणि त्याला प्रेशर अप्लाय करून चेक करत असतो आपण. 10 kg पर सेंटीमीटर स्क्वेअर और 15 kg पर सेंटीमीटर स्क्वेअर, आपण डिपेंडिंग अपॉन द टाइप ऑफ क्वालिटी ऑफ मटेरियल वी आर युजिंग. ठीक आहे. तर ते पाईप जोडल्यानंतर आपण फरशी लावायच्या आधी चेक करतो. का तर तुम्ही तिथं लिकेज असेल तर ते तुम्ही लगेच करू शकता, पण तुम्ही फरशा वगैरे लावल्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला कळत असेल तर लिकेज आहे तिथं, तर इट इज नन ऑफ यूज. So you diagnose, you collect the required information and analyze the relevant information. Collect information म्हणजे काय, do you have checked the every concealed part. तुम्ही सगळा पार्ट तो प्रेशर साठी चेक केला होता का. जर असेल तर मग दुसरा काय प्रॉब्लेम आहे की आपली पाईपच अशी आहे का ती खराब होते. ठीक आहे. मग तो पुढचा पार्ट येतो. ठीक आहे. सो कलेक्शन अँड अनालायझिंग द दॅट रिलेव्हंट इन्फॉर्मेशन. लागणारी जी काही इन्फॉर्मेशन आहे ते आपल्याला कलेक्ट करायला लागते, त्याचं अनालिसिस करायला लागतं. देन डिस्कवरी ऑफ अल्टरनेटिव्ह कोर्स ऑफ ऍक्शन. ठीक आहे. याच्यानंतर इफ सपोज त्याच्यानंतर आपल्याला कळालं की आपण जे बेंड वापरतोय पाईप मध्ये, म्हणजे आय एम टेकिंग द एक्झाम्पल, आपण जे पाईप मध्ये बेंड वापरत होतो दे आर लो क्वालिटी. ठीक आहे. जी कंपनी आपल्याला बेंड प्रोव्हाइड करते दॅट इज ऑफ द लो क्वालिटी. त्याच्यावर थोडा प्रेशर बिल्डअप झाला की लिकेज स्टार्ट होते, किंवा त्याच्या म्हणजे त्या बेंड मध्ये पाईप जाऊन बसत असते. त्या बेंडचा जो इंटरनल डायमीटर आहे इट इज मोर दॅन दॅट आउटर डायमीटर ऑफ पाईप. त्यामुळं जो जॉईंट आहे तो प्रॉपर होत नाही. व्हॉट एव्हर द प्रॉब्लेम रिलेटेड टू दॅट. तर असा जो प्रॉब्लेम आहे दॅट प्रॉब्लेम वी हॅव टू डिस्कवर. ठीक आहे. आपल्याला तो प्रॉब्लेम जो काय आहे तो आपल्याला फाइंड आउट करायला लागतो आणि डिस्कवरी ऑफ अल्टरनेटिव्ह कोर्स ऑफ ऍक्शन. मग त्याच्यावर आपण आणखी अल्टरनेटिव्ह काय करू शकतो, तर वी कॅन सजेस्ट द कंपनी की युअर पार्ट इज डिफेक्टिव्ह और मे बी वन ऑफ द लॉट फ्रॉम युअर कंपनी माइट बी डिफेक्टिव्ह. सगळेच डिफेक्टिव्ह आहे असं नाही. आणि मग त्याच्यातून कंपनी तुम्हाला सोल्युशन देईल की नाही, आमच्याकडून एक लॉट आमच्याकडून गडबडीत प्रिसिजन चुकलेली आहे, वी विल टेक इट बॅक अँड वी विल डू द अनदर बेंड्स अँड यू कॅन चेंज इट आउट. ठीक आहे. तर आपल्याला असे वेगवेगळे अल्टरनेटिव्ह फाइंड आउट करायचे. मे बी ती कंपनी म्हणली की वी आर हॅव्हिंग द सेम, आमच्याकडे दुसरा नाही, मग आपल्याला दुसऱ्या कंपनीकडे अप्रोच करून दुसरा अल्टरनेटिव्ह काय मिळतोय का तो लिकेज फाइंड बंद करण्यासाठी, तर तो आपल्याला शोधायचा आहे. देन अनालायझिंग द अल्टरनेटिव्ह. ठीक आहे. आता अल्टरनेटिव्ह पण आपल्याला 4-5 मिळू शकतात की दुसऱ्या कंपनीचं मटेरियल वापरा, किंवा त्याच कंपनीचं दुसरं मटेरियल वापरा, किंवा पूर्ण कन्सिडर सीपीव्हीसी किंवा युपीव्हीसीच्या ऐवजी जीआयचं करा. ठीक आहे. किंवा आणखी काही असू शकतं. ठीक आहे. असे वेगवेगळे जे अल्टरनेटिव्ह आहेत त्यांचं अनालिसिस करायचं पुन्हा. का तर इफ यू आर युजिंग द फिनोलेक्स कंपनी and if you are going for the Astral company and Astral company is having the higher cost, then can we go for that cost? किंवा आणखी काय असतं, if you are using the CPVC pipe and if we are start to going for the GI pipe. ठीक आहे. लोखंडाच्या पाईपला जर जायचं झालं तर इज इट फिजिबल फॉर अस टू बिअर दॅट कॉस्ट. आपण त्या कॉस्ट पर्यंत बिअर करू शकतो का, कारण जीआयची पाईप वापरली की पुन्हा लेबर कॉस्ट पण तुमचे वाढणार. ठीक आहे. म्हणजे जे काही तुमच्याकडे अल्टरनेटिव्ह आले त्यांचं अनालिसिस आपल्याला करायचंय की इज इट फिजिबल टू अस. ठीक आहे. देन स्क्रीनिंग ऑफ द अल्टरनेटिव्ह. मग असे जे 10-12 तुमच्याकडे अल्टरनेटिव्ह झाले त्यांचं स्क्रीनिंग करायचं की कुठला इकॉनॉमिकल आहे, कुठल्या म्हणजे कशात जास्ती लेबर कॉस्ट जाईल, कशात आपल्याला कमी पैशात होईल, असं वेगवेगळं अल्टरनेटिव्ह आपण स्क्रीनिंग करायचं, म्हणजे वेगवेगळं काढून घ्यायचे. ठीक आहे. देन सिलेक्शन ऑफ द बेस्ट अल्टरनेटिव्ह. मग त्याच्यातून जो बेस्ट अल्टरनेटिव्ह आहे विच विल सॉल्व अवर प्रॉब्लेम इन अ मच लेस कॉस्ट अँड मच लेस लेबर. ठीक आहे. जो आपला जो काय प्रॉब्लेम होता पहिला, तो जो अल्टरनेटिव्ह कमीत कमी खर्चामध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये सॉर्ट आउट करेल असा त्यातला अल्टरनेटिव्ह सिलेक्ट करायचा. देन कन्व्हर्जन इनटू द ऍक्शन. ठीक आहे. मग त्याच्यानंतर कंपनीचे जो काय असेल तर परचेस डिपार्टमेंटकडे तुमचं नोटीस जाणार की प्लीज चेंज दिस प्रोडक्ट and use this product instead of this product, आणि त्याच्यानंतर they will start to procure that new item. ठीक आहे.
तर मग हे सगळं आलं. हे जे आपण ठरवलं हे ऍक्शन मध्ये आपल्याला कन्वर्ट करायचं, कारण त्याच्या पद्धतीने आपल्याला त्या गोष्टी करायच्या. मग हे सगळं डॉक्युमेंटवर येणार की इथून पुढे आपण जे मटेरियल चेंज करणार आहे ते कुठलं असणार आहे. ठीक आहे. आणि देन इम्प्लिमेंटेशन ऑफ दिस. ठीक आहे. मग त्याच्यानंतर परचेस डिपार्टमेंट जे आहे इट स्टार्ट प्रोक्युरिंग द न्यू मटेरियल विच वी हॅव डिसाइडेड. ठीक आहे. नवीन मटेरियल जे आपण डिसाइड केले दॅट वी स्टार्ट टू प्रोक्युर अँड यूज हिअर आफ्टर. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर व्हेरीफाईंग आवर डिसिजन. हे सगळ्यात महत्वाचं असतं बघा. कुठलाही डिसिजन आपण एखादा घेतला त्याच्यानंतर काही दिवसानंतर आपण आपलं इंटरप्रिटेशन करायचं की डज दॅट डिसिजन विच आय हॅव टेकन इज इट राईट ऑर रॉंग. ओके. कारण तुम्ही ते मटेरियल चेंज केल्यानंतर मे बी आणखीन काहीतरी नवीन प्रॉब्लेम्स क्रिएट झालेले असू शकतात. इफ दो जर तसं झालं असेल तर यू हॅव टू रिपीट दिस प्रोसिजर वन्स अगेन, आयडेंटिफाय दॅट प्रॉब्लेम, डायग्नोस अँड ऑल दिस थिंग्स, अँड वी हॅव टू अगेन चेंज द प्रॉब्लेम दॅट मटेरियल. And if your solution or the decision which is correct, then you need not to go further. You will be satisfied with your decision. Okay. म्हणजे तुम्ही समजा 10वी नंतर ठरवलेलं की म्हणजे आधी ठरवलेलं की आर्ट्सला जायचं, पण नंतर लय विचार केला आणि तुम्ही सायन्सला गेला. सायन्सला गेल्यानंतर नाही, तुम्ही 10वी नंतर सायन्सला जायचं, सायन्स करून तुम्ही 12वी करून इंजिनिअरिंगला यायचं, असा एक डिसिजन तुम्हाला बऱ्याच जणांनी सांगितलं असेल की 12वी करून डिग्रीला जा. ठीक आहे. आणि असं पण काही जणांनी सांगितलं असेल त्याच्यापेक्षा तू काय कर, डिप्लोमा कर आणि मग डिग्री कर. म्हणजे तुला तुझ्या आयडिया ज्या आहेत त्या आणखीन क्लिअर होतील आणि तुला सगळ्या गोष्टी सोप्या होतील आणि तुझ्यासाठीच फायदा होईल, कारण तुझा बेस पण पक्का होईल टू द डिग्री आणि त्याच्यानंतर तुमचं डिग्री पण छान होऊन जाईल. ठीक आहे. असे दोन अल्टरनेटिव्ह होते, पण तुम्ही सिलेक्ट कुठलं केलं, यू गो फॉर द डिप्लोमा, यू कम्प्लिटेड युअर डिप्लोमा अँड यू कम फॉर द डिग्री आफ्टर कम्प्लिशन ऑफ डिप्लोमा. ओके. सो ह्याच्यानंतर तुम्ही जेव्हा थर्ड इयरला आला, लास्ट इयरला आला किंवा पासआउट झाला, त्याच्यानंतर मे बी तुम्ही बसून विचार करू शकाल की आपण घेतलेला डिसिजन बरोबर होता का चुकीचा होता. मग बघा ह्याच्यात पुन्हा दोन उत्तर असू शकतात की सम मे से दॅट येस आय वॉज राईट, कारण माझे बेसिक फंडे सगळे क्लिअर झाले, त्याच्यामुळे मला डिग्रीला खूप फायदा झाला आणि मला चांगल्या कंपनीत मला जाता आलं. ठीक आहे. रिलेटिव्ह टू द स्टुडंट हू कम फ्रॉम द 12th. ठीक आहे. काही लोक असे असू शकतात की एखादा खूप हुशार आहे डिप्लोमा मध्ये, पण त्याचा M3 जो आहे ना तो मॅथ्स खूप त्याला अवघड गेला आणि तो 2-3 वेळा नापास झाला. ठीक आहे. तर तो काय म्हणणार आहे, अरे मी 11वी-12वी केली असती तर माझं ते डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन सगळं व्यवस्थित झालं असतं आणि मी डिग्री पटकन पास झालो असतो. माझा डिप्लोमाच्या नादात माझी डिग्री राहून गेली एका सब्जेक्टमुळे. मग तो काय म्हणेल की तिकडून गेला असतं तर बरं झालं असतं. म्हणजे असं यू हॅव टू व्हेरीफाय युअर डिसिजन आणि इट डिपेंडिंग ऑन द पर्सन टू पर्सन, इट मे बी गुड फॉर समवन, इट मे बी बॅड फॉर समवन. ठीक आहे. तर लाईक दॅट यू हॅव टू व्हेरीफाय युअर डिसिजन अँड दिस इज द डिसिजन मेकिंग प्रोसेस. ठीक आहे. प्लीज ड्रॉ दिस डायग्राम और राइट इट इन युअर नोटबुक. Decision making process.
झालं का? झालं का? Now we will see the principles of the decision making. Decision making चे principles काय आहेत बघा. Marginal theory of decision making त्याच्यामध्ये बघा काय आहे, तर it is based on a principle of diminishing a returns. ठीक आहे, इट इज बेस्ड ऑन प्रिन्सिपल्स ऑफ डिमिनिशिंग रिटर्न्स. रिटर्न्स काय आहेत त्याच्यावर ही थेरी डिपेंड आहे, मार्जिनल थेरी ऑफ द डिसिजन मेकिंग. आणि सेकंड आहे की इट इज अप्लाइड फॉर द सेल्स, ऍडव्हर्टाइजमेंट, प्रमोशन अँड ट्रेनिंग. ठीक आहे, काही गोष्टी तुम्ही काही देता आणि काय तुम्हाला रिटर्न मिळतं त्याच्यावर तुमचे डिसिजन घ्यायची थेरी आहे. आणि अनदर वन इज डिपेंडिंग अपॉन द अप्लाइड फॉर द सेल्स, ऍडव्हर्टायझिंग, प्रमोशन अँड ट्रेनिंग. ह्याच्यामध्ये काही गोष्टी करून त्याच्यावर रिटर्न वर आहे, एक्झिक्युशन पार्ट वर आहे. आणि ही जी थेरी आहे डिपेंडिंग कशावर, अप्लाइड ऑफ द सेल, ऍडव्हर्टाइजमेंट, प्रमोशन अँड ट्रेनिंग. ठीक आहे, तर द मार्जिनल ह्याच्यामध्ये बघा मार्जिनल थेरी ऑफ द डिसिजन मेकिंग मध्ये सेकंड जी थेरी आहे ती मॅथमॅटिकल थेरी आहे. फर्स्ट वन इज अ मार्जिनल थेरी ऑफ डिसिजन मेकिंग, सेकंड वन इज अ मॅथमॅटिकल थेरी. याच्यामध्ये काय, तर वी हॅव टू डू द व्हेंचर अनालिसिस, गेम थेरी, प्रोबॅबिलिटी थेरी अँड वेटिंग थेरी आर द एक्झाम्पल ऑफ दिस मॅथमॅटिकल. म्हणजे ह्याच्यावर सगळं जे आहे मॅथमॅटिकली आपल्याला कॅल्क्युलेट करायला लागतं की आपण डिसिजन काय घ्यायचा. ठीक आहे, म्हणजे आपल्या समोर काय प्रॉब्लेम क्रिएट झाला, म्हणजे इफ युअर कंपनी इज हॅव्हिंग 10 मशिनरीज, that machinery can work continuously for 12 hours, you are having workers who can work continuously for the 8 hours, and you are having the 10 workers, then how algorithmically you will use to get the maximum output. म्हणजे असे जे प्रॉब्लेम्स असतात मॅथमॅटिकल आपण जे सॉल्व्ह करू शकतो, दिस कॅन बी सॉल्व्ह बाय दिस मॅथमॅटिकल थेरी. मग ते कुठले अनालिसिस आहे, तर व्हेंचर थेरी, गेम थेरी, प्रोबॅबिलिटी थेरी, वेटिंग थेरी आर द एक्झाम्पल ऑफ दिस. and it is the scientific approach to a manager. म्हणजे याच्यावर सगळे कॅल्क्युलेट की एक वर्कर एवढ्या तास काम केलं पाहिजे, त्याच्यानंतर इथं काम केलं पाहिजे, तिथं काम केलं पाहिजे, सगळं हे कशात येतं, तर ऑल दी थिंग्स कम ऑन द पेपर इन द मॅथमॅटिकल पार्ट. सो इट वुड बी अ सायंटिफिक अप्रोच. म्हणजे मॅनेजर सांगू शकतो की बघ तुला सांगितलंय ह्याच्या पद्धतीने आपण काम केलं तरच आउटपुट जास्त येईल. आणि ऑल दिस थिंग्स आर ऑन पेपर. इमोशन्सचा काय इश्यू नाहीये ह्याच्यामध्ये, सगळा इश्यू जो आहे हा कॅल्क्युलेशनचा आहे. सो इट इज ऑथेंटिक वन. ठीक आहे, देन लास्ट वन इज अ सायकोलॉजिकल थेरी. ह्याच्यामध्ये बघा डिसिजन टेकन ऑन द बेसिस ऑफ एस्पिरेशन्स, टेक्नॉलॉजिकल स्किल, पर्सनॅलिटी, सोशल स्टेटस अँड ऑर्गनायझेशन स्टेटस. काही गोष्टी आपण कशा डिसिजन घेतो ती आपल्या कंपनीची पोझिशन काय आणि आपण काय केलं पाहिजे. कधी कधी कसं असतं बघा, सपोज
एक सिंपल उदाहरण देतो. मी जेव्हा पुण्यात होतो तेव्हा एका कंपनीमध्ये काय झालं की त्यांच्या थर्ड फ्लोअरला जे सिलिंग होतं, सिलिंगला जिप्समचं प्लास्टर करतात पुण्यात, प्लास्टर नाही तर जिप्सम प्लास्टर करतात. तर त्यांनी प्लास्टर करायच्या आधी काही जण ते एक जिप्रॉक्स एक मटेरियल येतं, ते रफ करतो स्लॅब आणि मग त्याला ते जिप्सम लावलं ना ते पडत नाही, जिप्सम धरून ठेवतं. ठीक आहे, कारण सिमेंटियस नाहीये ना जिप्सम, पडू शकतं ते गरम वगैरे होऊन. ठीक आहे, तर त्यांनी ते अप्लाय केलं नव्हतं आणि ते पडलं जिप्सम. जेव्हा कस्टमरला फ्लॅट दिलं तेव्हा पडलं. कस्टमर खाली झोपलेला होता आणि नशीब त्याच्या डोक्यात नाही पडलं, साईडला पडला, थोडासा भाग पडला पण पडला. ठीक आहे, आफ्टर दॅट कस्टमर फाइल्ड अ केस अगेन्स्ट दॅट कंपनी की सेड दॅट की आय विल फाइल अ केस अगेन्स्ट यू बिकॉज युअर स्लॅब इज फॉलिंग. स्लॅब म्हणला तो ऍक्च्युली पडलेलं जिप्सम, बट व्हॉट एव्हर द कस्टमर से एनिथिंग की स्लॅब पडतोय आणि जर असं झालं असतं तर काय झालं असतं, लाईक दॅट वे. देन इट इज द कंपनीज कॉल की व्हॉट टू डू नाऊ. कंपनीचा कॉल बघा काय की कंपनी मे बी त्याला असं म्हणू शकते की कंपनी येणार, कंपनीची माणसं येणार, बघणार, तिथं त्यांना मे बी असं दिसेल की त्या कस्टमरने त्यांच्या फ्लॅटमध्ये फॉल सिलिंग म्हणजे पीओपी केलेलं आहे आणि पीओपी करताना बरेचसे व्हायब्रेशन्स वगैरे झाल्यामुळे तिथलं जिप्सम लूज झालं आणि त्याच्यामुळे पडलं. ऍट दॅट टाइम कंपनी मे डिनाय की बिकॉज ऑफ द मॉडिफिकेशन यू डू इन युअर फ्लॅट which are done by the untechnical person, non-technical person, and because of that the vibration due to the vibration that ceiling get loose and that falls down. ठीक आहे, असं कंपनी करून हात वर करू शकते. आम्ही याच्यात काय करणार नाही, डायरेक्टली हात बाहेर काढू शकते. और अनदर कंपनी मे विथ द पॉझिटिव्ह अप्रोच, एखादी कंपनी येऊ शकते की दीज आर द कस्टमर्स, these are my customers and they have given money to me and it is my moral responsibility that I should get it done, I should repair my work and I should accept my whatever the mistake. And if it is a mistake or not, it is the another issue, but it is happen in my customer's home, so it is my moral responsibility that I should do the things in a right way. तर मग डिपेंड, मग एखाद्या कंपनीने हात वर केले, एखादी कंपनी म्हणते की हे कस्टमर आहेत माझे, आम्ही ह्याला रिपेअर करून देणार. आणखी त्याच्यापेक्षा चांगली कंपनी असेल तर काय म्हणणार की मी त्या फ्लॅटचं पण करून देणार, प्लस जेवढे काही त्या फ्लॅटमध्ये कस्टमर्स आहेत त्यांचं सगळं चेक करून मी त्यांना इन्शुअर करणार. कारण एका फ्लॅटमध्ये जर तसं झालं तर बाकीचे घाबरू शकतात की माझ्या फ्लॅटमध्ये पण कधी होईल. ठीक आहे, मग आणखी चांगली कंपनी असेल तर ती काय करणार, पूर्ण बिल्डिंग चेक करून देणार कस्टमरला, बघा बाबा तुमचं सिलिंग बरोबर आहे का, असेल तर आय विल करेक्ट इट आउट. ठीक आहे, मग इट डिपेंड. मग हा डिसिजन आहे, हा डिसिजन कशावर आला तर डिसिजन टेकन ऑन द बेसिस ऑफ ऍस्पिरेशन, टेक्नॉलॉजिकल स्किल्स, आपले काय स्किल चुकलेले होते त्याच्यावर आला, किंवा पर्सनॅलिटी और सोशल स्टेटस और द ऑर्गनायझेशन स्टेटस. त्या कंपनीचं जर स्टेटस मार्केटमध्ये चांगला असेल तर ती ब्रँड व्हॅल्यू कमी न होण्यासाठी ती कंपनी सगळ्या कस्टमरचं फ्री ऑफ कॉस्ट पण करून देऊ शकते, इन्क्लुडिंग it is depending on the status of the company, psychological thinking of that company. ठीक आहे, डिपेंडिंग ऑन द कंपनी टी कंपनी हा डिसिजन. ठीक आहे, then next one is a principle of the limiting factor. Principle of the limiting factor, याच्यामध्ये काय तर फंडामेंटल ऑफ द प्रॉब्लेम आर स्टडीड आणि an interference or the conclusion is drawn. ठीक आहे, मग ह्याच्यात काय काय असतं तर काहीच करत नाही आपण, वी जस्ट फाइंड आउट द प्रॉब्लेम स्टेटमेंट, काय प्रॉब्लेम स्टेटमेंट आहे आणि त्याच्यावरून कन्क्लुजन फक्त काढून थांबतो. ठीक आहे, सो इट इज द प्रिन्सिपल ऑफ लिमिटिंग द फॅक्टर्स. मग इथून पुढे काय करायचं तर ह्याच्या पद्धतीने आपण डिसिजन घेतो. सो प्रिन्सिपल ऑफ द लिमिटिंग फॅक्टर मध्ये काय, फंडामेंटल ऑफ द प्रॉब्लेम आर स्टडीड आणि इंटरफरन्स ऑर द कन्क्लुजन इज ड्रॉन. ठीक आहे का? देन नेक्स्ट वन इज अ प्रिन्सिपल ऑफ पार्टिसिपेशन. ठीक आहे, प्रिन्सिपल ऑफ पार्टिसिपेशन मध्ये काय, दिस प्रिन्सिपल इज बेस्ड ऑन अ ह्युमन बिहेवियर अँड ह्युमन रिलेशनशिप. ठीक आहे, आणि सबऑर्डिनेट शुड बी कन्सल्टेड. म्हणजे एखादं डिसिजन एखाद्या कंपनीला घ्यायचं असेल तर ती कंपनी जर त्याच्या रिलेटेड जी काही लोक आहेत किंवा सबऑर्डिनेट आहेत त्यांना विश्वासात घेऊन किंवा कन्सल्ट करून जर डिसिजन घेत असेल
तर this principle is called as the principle of participation, and this is based on a human behavior and human relationship. ठीक आहे. आणि सबऑर्डिनेट शुड बी कन्सल्टेड इन दिस. जे काही एम्प्लॉईज आहेत बाकीचे रिलेटेड टू दिस, they are considered and we ask them what to do in this situation, and we take into the consideration suggestion given by them. ठीक आहे. नेक्स्ट प्रिन्सिपल इज प्रिन्सिपल ऑफ अल्टरनेटिव्ह. याच्यामध्ये काय, ऑल द अल्टरनेटिव्ह आर इव्हॅल्युएटेड. जे काही वेगवेगळे अल्टरनेटिव्ह होते तुमच्याकडे, दे आर इव्हॅल्युएटेड. म्हणजे नक्की कशामुळं कुठला अल्टरनेटिव्ह आपण घेतला तर आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. ठीक आहे. तर असे वेगवेगळे जे अल्टरनेटिव्ह आहेत त्याचं इव्हॅल्युएशन करतो आपण, अँड देन स्क्रीनड. ठीक आहे. त्याचं स्क्रीनिंग करतो की कुठला बेस्ट पॉसिबल आहे, कुठला बेस्ट पॉसिबल नाहीये, किंवा कुठल्या ह्याच्यात पडतो. ठीक आहे. लाईक दॅट वे वी स्क्रीन इट आउट अँड द बेस्ट अल्टरनेटिव्ह इज टेकन फॉर द डिसिजन मेकिंग. ओके. तर दिस इज द प्रिन्सिपल ऑफ अल्टरनेटिव्ह. Now we will go for the what are the characteristic of the good गुड डिसिजन ऑर द इफेक्टिव्ह डिसिजन. ठीक आहे. एखादं डिसिजन आपलं चांगलं आहे, गुड आहे किंवा इफेक्टिव्ह आहे, तर त्याचे कॅरेक्टरिस्टिक म्हणजे कशावरून कळणार की तुम्ही घेतलेला डिसिजन जो आहे तो चांगला आहे किंवा इफेक्टिव्ह आहे. ठीक आहे. तर डिसिजन इज टेकन आफ्टर द पासिंग व्हेरियस स्टेजेस. एखादा डिसिजन घ्यायसाठी आपण मगाशी बघितलं की आपल्याला वेगवेगळ्या स्टेजेस मधून पास व्हावं लागतं. द बेसिक ऑब्जेक्टिव्ह ऑफ पासिंग थ्रू ऑल द स्टेजेस इज टू सॉल्व्ह द प्रॉब्लेम. कशासाठी करतोय आपण हे सगळं, तर जो काही प्रॉब्लेम अराईज झाला तो सॉल्व्ह करायचा. त्याच्यासाठी आपण वी हॅव पास्ड थ्रू ऑल दी स्टेजेस अँड इट इज टू सॉल्व्ह द प्रॉब्लेम. द सोल्युशन ऑफ द प्रॉब्लेम डिपेंड ऑन हाऊ इफेक्टिव्हली द डिसिजन हॅज बीन मेड अँड इम्प्लिमेंटेड. ठीक आहे. आता ह्याच्यानंतर जो प्रॉब्लेम होता त्याचं सोल्युशन जे मिळतं, म्हणजे उत्तर जे मिळतं, ते कशावर डिपेंड होतं, तर किती इफेक्टिव्हली तुम्ही एखादा डिसिजन घेतलाय. आणखी काय तर डिसिजन घेतल्यानंतर तो कसा इम्प्लिमेंट केलाय, हाऊ इफेक्टिव्हली यू डिसिजन टेकन अँड हाऊ इफेक्टिव्हली यू इम्प्लिमेंटेड दॅट डिसिजन. ठीक आहे. या दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत बघा. नुसतं डिसिजन घेतलाय एखादा आणि सोडून दिलाय, then also your problem is not been solved. If you have taken the decision, implemented it, then and only then your decision would be effective. ठीक आहे. So your decision should be action oriented. फक्त डिसिजन घेतला कागदावर आणि सोडून दिला असं गेलं तर काही त्याचा फायदा होणार नाही. इट शुड बी ऍक्शन ओरिएंटेड. म्हणजे डिसिजन घेतल्यानंतर तशा गोष्टी ग्राउंडवर केल्या पाहिजेत, इम्प्लिमेंट केल्या पाहिजेत. इट शुड बी हॅव्हिंग द गोल डायरेक्शन. डिसिजन कुठला आपण कशासाठी घेतो, तर आपण एखादा गोल असतो, म्हणजे माझ्या कंपनीचं रेप्युटेशन खराब झालं नाहीये पाहिजे, हे आपला इनिशियल गोल होता आणि त्याच्याप्रमाणे आपण डिसिजन घेतलाय. सो इट इज अ गोल ओरिएंटेड. ठीक आहे. डिसिजन ऑलवेज इज गोल ओरिएंटेड. आणि लास्ट वन इज इफिशियन्सी इन इम्प्लिमेंटेशन. ओके. अँड इट शुड बी इम्प्लिमेंटेड इफिशियंटली. ठीक आहे. म्हणजे इफिशियन्सली म्हणजे जो काही डिसिजन घेतलाय आणि तो इम्प्लिमेंट करताना समजा 2-3 फ्लॅट मध्येच इम्प्लिमेंट केला आणि सोडून दिलं तर इट इज नॉट इफिशियंट. पण तुम्ही सगळ्यांना सॅटिस्फाईड करून दिलं, देन दॅट इफिशियन्सी ऑफ द इम्प्लिमेंटेशन वुड बी हाय. ठीक आहे. प्लीज राईट इट डाऊन कॅरेक्टरिस्टिक्स ऑल्सो वन बाय वन. I hope you are writing in between also.
नाउ वी विल सी सम ऑफ द ऍडमिनिस्ट्रेटिव्ह प्रॉब्लेम इन अ डिसिजन मेकिंग. आता एखादा डिसिजन घेताना काही ऍडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणजे कागदोपत्री जे प्रॉब्लेम आहेत ना ते अराईज होतात. तर व्हॉट आर दोज ऍडमिनिस्ट्रेटिव्ह प्रॉब्लेम्स वी विल सी ओव्हर हिअर. तर ऍक्युरेसी, ठीक आहे. कधी कधी तुमचे जे ऍडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट असतं त्यांनी काहीतरी रुल्स अँड रेग्युलेशन दिलेले असतात. पण एखादा प्रॉब्लेम क्रिएट झाल्यानंतर यू हॅव टू गो बियॉन्ड दॅट रुल्स अँड रेग्युलेशन अँड यू हॅव टू सॉल्व्ह इट आउट. ठीक आहे. कधी कधी आपल्या ज्या बाउंड्रीज ठरलेल्या आहेत त्याच्यापेक्षा थोडंसं बाहेर जाऊन तुम्हाला काम करावं लागतं. सो accuracy hampers while taking the decision. Accuracy for the administrative problem sometime hampers. ठीक आहे, काही वेळा बरं का. देन एन्व्हायरमेंट फॉर द डिसिजन. जे काय ऍडमिनिस्ट्रेटिव्ह एन्व्हायरमेंट आहे म्हणजे जे डिसिजन मेकिंग की मेकिंग जे टॉप प्लेअरचे जे मॅनेजमेंटला बसणारी लोक आहेत त्यांचं जे काय एन्व्हायरमेंट आहे. म्हणजे समजा एखादी कंपनी आहे दॅट इज बिल्ड टू द 5 or 10 पीपल्स. मग 10 लोकांची एखादी कंपनी असेल आणि त्या 10 मधले 7 जण म्हणतात की यस असं करूया आणि 3 जण म्हणतात की नको असं करायला. ऍट दॅट टाइम द एन्व्हायरमेंट फॉर द डिसिजन might be different. ठीक आहे. ऍडमिनिस्ट्रेटिव्ह एन्व्हायरमेंट फॉर दॅट डिसिजन माइट बी डिफरंट. ठीक आहे. देन टाइमली डिसिजन. याच्यामध्ये काय येतं तर ऍडमिनिस्ट्रेटिव्ह काही गोष्टी असतात की एखादा डिसिजन घेताना दॅट प्रॉब्लेम स्टेटमेंट नीड टू बी कन्व्हेड टू द टॉप लेअर मॅनेजमेंट. देन टॉप लेअर मॅनेजमेंट नीड टू टेक ऍक्शन. दॅट ऍक्शन नीड टू बी कन्व्हेड टू द लोअर लेअर मॅनेजमेंट अँड दॅट टू बी इम्प्लिमेंटेड. तर हे सगळं कागदोपत्री करावे लागतात. टाइमली time might be consumed during the decision if we are considering in the relation to the administration. Timely decision घेणार नाही. ठीक आहे. Then communication of the decision is the problem. कारण हा जो प्रॉब्लेम आला असतो that problem may become from the worker. एखादा वर्कर पटकन सांगत नाही की तर आता प्रॉब्लेम झालाय. ठीक आहे. कारण तो प्रॉब्लेम त्यांनी सांगितलं की त्याच्या ज्युनियर इंजिनियरला त्याच्या प्रोजेक्ट मॅनेजर सांगायचं. प्रोजेक्ट मॅनेजर करतील त्याचा व्हाईस प्रेसिडेंट आहे त्याला सांगणार. तो डायरेक्टर बॉडीला सांगणार. डायरेक्टर बॉडी त्याच्यावर डिसिजन घेणार. मग तो खाली खाली येणार आणि मग तो इम्प्लिमेंट होणार. आणि तो होताना पण ते सगळ्यांचा विचार घेणार की किती कॉस्ट आपल्याला बिअर करावी लागेल करायचं का नाही. तर कम्युनिकेशन ऑफ द डिसिजन might be a problem for the we see the administrative point of view. ठीक आहे. कम्युनिकेशन करताना आपल्याला बऱ्याच गोष्टी बरेच कागद फिरवावे लागतात. ठीक आहे. आणखी काही प्रॉब्लेम असतो तर ऍडमिनिस्ट्रेटिव्हचा तर पार्टिसिपेटिव्ह डिसिजन मेकिंग. ठीक आहे. मला सांगितलं 10 जणांची जर कंपनी असेल तर सगळेजण नाही 3 जण नाही. Implementation might be a problem in some cases from the administrative problem.